आपण भरपूरदा कार्बन डेटिंग किंवा मग कार्बन 14 कालमापन पद्धती आहे, रेडिओ कार्बन और कार्बन 14 डेटिंग असे शब्द ऐकलेले आहेत. परंतु इथे आता तुम्हाला एक थोडंसं म्हणजे वाचलेलंच आहे हे, पण तरी सुद्धा थोडं कन्फ्यूज होऊ शकते की आता खूप दिवसाचं सोपी गोष्ट होती म्हणून वाचली नाही. म्हणून प्रश्न हा आहे की विचार करा म्हणते 2 वाक्यांचा, त्यामध्ये मग सत्य असत्य काय दोन्हीमधनं शोधा. तर पहिलं वाक्य आहे, मृत प्राणी अथवा वनस्पती यांच्यामध्ये कार्बन 14 ते कार्बन 12 यांचे गुणोत्तर बदलत असते, या दोघांचे गुणोत्तर बदलत असते म्हणते. आणि सेकंड ऑप्शन आहे, किरणोत्सारी कार्बन 14 म्हणजे ते रेडिओ जे आहे 14 कार्बन ते समस्थानिकाचा वापर कार्बनी वयमापनामध्ये करतात असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे बी जे आहे ते तर माहितच आहे आपल्याला, किरणोत्सारी कार्बन 14 समस्थानिकाचा वापर कार्बनी वयमापनामध्ये करतात, हे फिक्सच आहे. पण किरणोत्सारी कार्बन आहे का हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. ठीक आहे ना, कार्बन 14 डेटिंग मध्ये येतच, नावच आहे. पण आता किरणोत्सारी का बरं तिथे, परत मृत प्राणी अथवा वनस्पतीमध्ये यांचे का बरं गुणोत्तर बदलते, या गोष्टी आता हे 2 ऑप्शन दिलेले आहे. खाली मग आहे की एक सत्य आहे, दुसरं त्याची कारणमीमांसा आहे, एक दोन्ही पण विधाने चूक आहे, एक विधान सत्य आहे आणि बी चूक आहे, आणि ए आणि बी एकमेकाशी संबंधित नाही असं म्हटलेलं आहे. याचा कन्सेप्ट आपण थोड्या प्रमाणात जाणून घेऊया. तुम्हाला या ऑप्शन मध्ये लक्षातच येऊन जाते की नेमकं उत्तर काय आहे कन्सेप्ट जाणून घेतल्यानंतर. तर जे काही प्राचीन अवशेष असतात तर ते प्राचीन अवशेषाचं नाही का जे लाईफ आपल्याला काढायचे किंवा कालमापन त्याचं काढायचं आहे, तर ते कालमापन काढण्यासाठी त्याचं प्रमाण काढण्यासाठी भौतिक रासायनिक पद्धतीमध्ये सगळ्यात प्रसिद्ध पद्धत आहे ती म्हणजे कार्बन डेटिंग. आणि ही ज्या काही प्राचीन वस्तू आहे त्यामध्ये किरणोत्सारी कार्बन 14 जो असतो, किरणोत्सारी हा शब्द वापरला मी, तर हे जे समस्थानिक आहे याचे प्रमाण म्हणजे सध्याचे जे काही जैविक नमुना आहे त्याच्या प्रमाणाच्या तुलनेत मोजणे आहे. म्हणजे सध्याचं नाही का त्याचं जे प्रमाण आहे ते त्याचं जे जुनं प्रमाण, आता किरणोत्सारी म्हणजे जे काही प्राचीन कार्बन 14 आहे ते समस्थानिकाचे प्रमाण आत्ताचे जे आहे त्यावरनं नाही का त्याचं मोजमाप करणे प्रमाणामध्ये ते असते आपलं कार्बन डेटिंग, बरोबर. आणि हे जे कार्बन डेटिंग आहे ते अमेरिकन रसायनशास्त्रज्ञ विलर्ड फ्रँक लिबी, बरोबर, यांनी शोधून काढलं होतं. आणि त्यांनी 1949 मध्ये शोधलं आणि 1960 मध्ये त्यांनी ते परिपूर्ण पण केलं होतं. आणि 1960 मध्ये त्यांना रसायनशास्त्राचे नोबेल पारितोषिक सुद्धा मिळालेले आहे. आणि त्यांनी इतिहासामध्ये हे जे कार्बन 14 कालमापन पद्धती किंवा कार्बन 14 डेटिंग पद्धती आहे ही आणून एक प्रकारची क्रांतीच घडवलेली आहे. म्हणजे जे काही डायनोसॉर सापडतात आपल्याला त्याचं वय कसं काय काढायचं, जे अवशेष सापडतात की किती वर्षापूर्वीचे होते, इथे राहायला कोण होते, बरोबर, हडप्पा संस्कृती कधीची, म्हणजे एखादं त्यांचं काही सापडली वस्तू वगैरे, तर ती सजीव निर्जीव सगळं झालं यामध्ये. ठीक आहे ना. तर आता ते कसं काय, तर आपल्याला आता माहिती, आता कन्सेप्ट कडे चाललो. आता हे एक ओव्हरऑल माहिती होती, आता कन्सेप्ट कडे चाललो की आपल्याला माहिती आहे की पृथ्वीवर जे काही सजीव असतील, निर्जीव आहे, बरोबर, म्हणजे वस्तू ज्या आहे त्यामध्ये कार्बन हे एक मूलद्रव्य आढळते. कार्बन सगळ्यांमध्येच आहे, सजीव असेल निर्जीव असेल. ठीक आहे. आणि हा जो कार्बन आहे सजीव आणि निर्जीव म्हणजे त्या गोष्टींमध्ये याचं आपल्याला नाही का हस्तांतरण दिसते. म्हणजे यातनं त्यात चाललंय, त्यातनं यामध्ये चाललं. मग ते म्हणजे एक सरळ गोष्ट आहे की मग काही प्राचीन कालखंडामध्ये कोळसे असेल, हाडं आहेत किंवा मग कोणत्या काही वस्तू आहे, यामध्ये पण सुद्धा आपल्याला कार्बन हा घटक दिसतोच आहे. म्हणजे ती वस्तू जर जमिनीत जरी पुरून आहे तरी सुद्धा तो आपल्याला कार्बन त्यामध्ये तो कंटेंट तशाचा तसा दिसतोच आहे. आणि या वस्तूंचे मग जर समजा वय काढायचे असेल तर त्यासाठी मग हा जो कार्बन आहे तो कालमापन पद्धतीने करता येते. ठीक आहे. आता आपण बघूया कार्बन हे जे आहे, आता इथे नावं जे आले कार्बन 12, कार्बन 14, बरोबर आहे, आणखी कार्बन 13 सुद्धा असतो. हे नेमकं काय, आता आपल्याला माहिती आहे की कार्बनची जी समस्थानिके आहे निसर्गामध्ये ती कोणकोणती आहे, एक कार्बन 12 आहे, कार्बन 13 आहे आणि कार्बन 14 आहे. असे 3 प्रकार आढळतात आपल्याला त्याचे समस्थानिके. कार्बन 12 आणि कार्बन 13 जे असते ना, तर हे समस्थानिक स्थिर असतात. हे लक्षात ठेवा, स्थिर आहे 12 आणि 13, आणि ते भरपूर प्रमाणामध्ये नाही का आढळतात. ते भरपूर प्रमाणामध्ये आढळतात 12 आणि 13. कार्बन 14 जो आहे तो अस्थिर आहे आणि तो
किरणोत्सारी आहे, तो अस्थिर असून किरणोत्सारी आहे, रेडिएशन होतं त्यामध्ये, ठीक आहे, आणि तो खूप कमी प्रमाणामध्ये आढळणारा समस्थानिक आहे. हे लक्षात आलं ना. म्हणजे किरणोत्सारी शब्द आपला बरोबर झाला, सेकंड ऑप्शन आपलं बरोबर आहे की डेटिंग तर होते कार्बन 14 ने, आणि किरणोत्सारी सुद्धा आहे, म्हणजे सेकंड आपला बरोबर आहे. ठीक आहे. इथे आता बघूया ऑप्शन मध्ये, इथं सरळ सरळ समजून जाते इथे कोणता आहे. इथे पहिला ऑप्शनच होऊन जाते, कारण की बाकीच्यामध्ये नाही का बी बरोबर आहे असं कुठेही दिलेलं नाही. दोन्ही विधाने चूकच म्हटलेलं आहे. सेकंड मध्ये, थर्ड मध्ये बी चूक म्हटलेला आहे, आणि फोर्थ मध्ये एकमेकाशी संबंध नाही असं म्हटलेलं आहे. म्हणजे पहिला आणि चौथ्यामध्ये आता सध्या टाय आहे आपली, म्हणजे मधले तर दोन कटले. ठीक आहे. तर आता हे जो अस्थिर आपला कार्बन आहे किरणोत्सारी कार्बन 14, तर हा खूप कमी प्रमाणामध्ये आढळतो. याच्या केंद्रकामध्ये 6 प्रोटॉन असतात आणि 8 न्यूट्रॉन सुद्धा असतात. आता याचं केंद्रक जे आहे ते अस्थिर आहे. ठीक आहे. ते केंद्रक अस्थिर असल्यामुळं कार्बन 14 मधले नैसर्गिकरित्या बीटा पार्टिकल जे आहे ते म्हणजे नेहमीच असे बाहेर पडत असतात. नेहमीच ते आता किरणोत्सारी आहे ना, किरणोत्सारी असल्यामुळे ते बाहेर पडतच असतात सतत. आणि यामुळे काय होतं की कार्बन 14 जे आहे ते आता कमी कमी होत जाईल ना, त्यामधलं किरणोत्सार होत आहे, बीटा पार्टिकल बाहेर पडत आहे, तर त्याचा ह्रास होत जातो, तो कमी कमी होत जातो. आणि जसा जसा मग काळ जात राहील तसं तसं त्या कार्बन 14च्या परिणामातही वस्तुमानात म्हणा, त्याच्या पूर्ण त्या ओव्हरऑल याच्यामध्ये घट होत जाते, ह्रास होत जाते. हे लक्षात आलं. आतापर्यंत काय म्हणत आहे मी. आता आपण म्हटलेलं आहे की आपण कार्बन 14 ने नाही का डेटिंग करतो, निर्जीव वस्तू असो की सजीव वस्तू असो. मग ते कशी काय, म्हणजे त्यांच्यामध्ये कार्बन येतो कुठून. तर कार्बन 14 जो आहे ना, तो वातावरणामधील जे वायू आहे त्याच्या सोबत नाही का संयोग पावतो, म्हणजे रिॲक्शन करतो. ठीक आहे. त्यामुळे काय होतं की कार्बन डायऑक्साईड तयार होतो, कार्बन डायऑक्साईड तयार होतो वायूमध्ये, म्हणजे वातावरणामध्ये मग तो पसरला ना, वातावरणामध्ये आलाच. आता कार्बन डायऑक्साईड मध्ये तो कार्बन 14 गेला, त्याच प्रकारे समुद्राच्या पाण्यामध्येही तो विरघळतो, म्हणजे पाण्यातही तो विरघळत आहे, पाण्यातही गेला, वायूमध्ये पण गेला. आता वायू पण आपण इनहेल करत आहोत, पाणी पण आपण पित आहोत. ठीक आहे. कुठं ना कुठं संपर्क येतच आहे सजीव आणि निर्जीव वस्तूला त्याचा. ठीक आहे. आणि वातावरणातील मग जो काही आता कार्बन 12 आणि 13 जो आहे, आता मग 12 आणि 13चं काय होते, तर यांचं जे प्रमाण आहे ते ठराविक असते, ते काही बदलत नाही 12 आणि 13चं. म्हणजेच काय होतं की आपण पृथ्वीवर म्हणा किंवा इथे जे वनस्पती जे काही प्रकाश संश्लेषण क्रिया करतात, म्हणजे जे अन्न तयार करण्यासाठी ज्या काही आपलं कार्बन डायऑक्साईड वायू शोषून घेतात. ठीक आहे. म्हणजे त्यामध्ये कार्बन 14 आलंय. आणि हे होताना काय होतंय मग की कार्बन 12 बरोबरच कार्बन 14चा सुद्धा नाही का त्या वनस्पतीच्या पेशीमध्ये नाही का त्याचा शिरकाव होऊन जातो, म्हणजे झाडामध्ये गेला. प्राणी आता वनस्पती खातात, मग त्यामध्ये सुद्धा कार्बन 14 गेला. आता प्राणी शरीरात नाही का परत प्राण्याच्या शरीरात गेलाय ते. आता प्राणी आणि वनस्पती जोपर्यंत जिवंत आहे त्यांच्यामध्ये मग हा कार्बन 14 आणि कार्बन 12 यांचं जे काही प्रमाण आहे ते वातावरणातील जे काही कार्बन 14 आणि कार्बन 12 आहे यांच्याच प्रमाणा इतकं असते. म्हणजे वातावरणातलं आणि त्या सजीव गोष्टीमधलं हे सारखंच असते. त्यामुळे काय होतं की प्राणी आणि वनस्पती आता जर मृत पावले, ते जर मेले, ठीक आहे, तर त्यांच्यातील हे प्रमाण मग आता बदलू लागते जर मेले तर. कारण जेव्हा नाही का त्याची मृत्यू होतो, जोपर्यंत सजीव आहे तोपर्यंत काही नाही, पण जेव्हा त्याचा मृत्यू होतो तेव्हा तो अस्थिर कार्बन 14 काय होतो, तो किरणोत्सारी होऊन जातो आणि त्याचे विघटन सुरू होते. त्यामधनं बीटा प्रारण बाहेर निघायला लागतात. बरोबर आहे. त्यामधनं बीटा किरण बाहेर निघायला लागतात आणि कमी कमी होत जातात. जेव्हा ते जिवंत असतात तेव्हा सजीवामध्ये कार्बन 14चे प्रमाण सारखंच असतं आणि बाहेरील वातावरणाच्या प्रमाणा इतकं असतं, आणि ते कमी कमी होत जातं. त्याची हाफ सायकल जी दिलेली आहे, त्याची हाफ लाईफ जी दिलेली आहे ती 5730 ची दिलेली आहे. ठीक आहे. म्हणूनच काय होतं की धान्य असेल, कोळसा असेल, हाडं असेल, शिंपले असेल, काही वस्तू असेल, याचे उत्खनन जेव्हा आपण करतोय तेव्हा यामध्ये नाही का आपल्याला याचं कालमापन आपल्याला इझी पद्धतीने करता येते. बरोबर. मग आता पहिला ऑप्शन काय म्हटलं होतं आपण, पहिला ऑप्शन काय म्हटलं, मृत प्राणी अथवा वनस्पती यांच्यामध्ये कार्बन 14 ते कार्बन 12 यांचे गुणोत्तर बदलत असते. म्हणजे हे बरोबर आहे, बदलत आहे ना ते.
आणि किरणोत्सारी कार्बन 14 समस्थानिकाचा वापर कार्बनी वयमापनामध्ये करतात, हेही बरोबर आहे. म्हणजे ए विधान सत्य आहे आणि बी विधानाची कारणी मीमांसा आहे, कारण की त्याचं गुणोत्तर बदलत आहे आणि त्याच्याच याच्यावरनं आपण त्याचं मग एज कॅल्क्युलेट करतो. त्याचा फॉर्म्युला वगैरे काय आहे, कसं काढलं जातं, तो तुमच्यासाठी क्वेश्चन आहे. ते तुमच्यासाठी काही गोष्टी ठेवूया. एकूण एक गोष्ट ते काय सांगायची, बरोबर आहे, ते तुमच्यासाठी ते बघून घ्यायचं. म्हणजे याचं उत्तर काय होईल, याचं उत्तर काय होत आहे, पहिलं जे आहे की ए सत्य आहे आणि बी त्याची विधानाची कारणी मीमांसा आहे, हे त्याचं उत्तर होईल.